नमस्कार। आज मी तुम्हाला घरच्या घरी सोप्या पद्धतीने ड्रायफ्रूट चॉकलेट रवा केक बनवून दाखवणार आहे। तर चला आता आपण केक बनवायला घेऊया। तर चला मी बाउल घेतलेला आहे। आता मी हा 1 वाटी दूध घेतलेला आहे ना, हा गरम दूध घेतलेला आहे। मी हा 1 वाटी दूध घेतलेला आहे। त्याच्यातच आता आपल्याला पाऊण वाटी साखर घालून घ्यायची आहे आणि साखर आहे ना ते आपल्याला विरघळवून घ्यायची आहे। बघू शकता तुम्ही दूध गरम आहे, वाफा निघतात। आपल्याला जास्त दूध गरम घ्यायचं आहे। दूध गरम घेतल्याने साखर आहे ना ती लवकर विरघळते, म्हणून दूध गरम घ्यायचं आहे आपल्याला। चला तर साखर आहे ना ती विरघळलेली आहे। आता मी हा 1 वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे मी। जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल ना तर तुम्ही जाड रवा घेऊन मिक्सरला बारीक करू शकता। हा मी बारीक रवा घेतलेला आहे 1 वाटी, बघू शकता पूर्ण भरलेली आहे 1 वाटी। तो मी दुधामध्ये घालून घेते आणि ही कोको पावडर घेतलेली आहे 3 चम्मच, ती पण घालून घेते आणि आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला। जेवढा रवा असेल ना तेवढाच दूध घ्यायचं आहे आपल्याला। जर लागलं तर नंतर थोडं घालता येतो, पण आधी जास्त घालू नका। चला तर बघू शकता छान असा रवा आणि कोको पावडर मिक्स केलेली आहे मी। आणि मी आता ड्रायफ्रूट घेतलेले आहेत ना, काजू, बदाम, मनुके, हे मी कापून घेतलेले आहेत। मनुके टुटी फुटी घेतलेले आहे आणि काली मनुके आहेत ना ती पण घेतलेली आहेत, ती पण कापून घेतलेली आहेत, बघू शकता। आता ड्रायफ्रूट आहेत ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला। झटपट सोप्या पद्धतीने घरच्या घरी मी ड्रायफ्रूट केक बनवून दाखवते तुम्हाला। घरच्या घरी आपण लहान मुलांसाठी बनवून देऊ शकतो। आणि याच्यातच मी आता हा इसेन्स आहे ना, व्हॅनिला इसेन्स, तो घालून घेते। अर्धा चम्मच व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे मी आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे परत। आणि तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असतील ना ते तुम्ही वापरू शकता आणि व्हॅनिला एसेन्स ऐवजी तुम्ही विलायची पण घालू शकता। आणि तुम्हाला कोको पावडर नसेल घालायची तर तुम्ही असा साधा पण केक बनवू शकता। चला तर आपला केकचा मिश्रण आहे ना तो छान असं मिक्स करून झालेला आहे। आता आपल्याला 10-15 मिनिटं हा असाच ठेवून द्यायचा आहे झाकण देऊन आणि 10-15 मिनिटांनी आपण बघूया। चला तर आता बघूया, आपली 10-15 मिनिटं झालेले आहेत। आता आपलं मिश्रण आहे ना केकचं ते बघूया। तर तुम्ही बघू शकता छान असं फुललेलं आहे आपलं मिश्रण। आता मी त्याच्यामध्ये हे 2 चम्मच तेल आहे ना तो घालून घेते। जास्त नाही घालायचं आपल्याला, 1-2 चम्मचच तेल घालायचं आहे आणि छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला। 2-3 मिनिटं असं फेटून घ्यायचं आहे मिश्रण। रवा आहे ना तो छान असा फुललेला आहे। चांगलं मिश्रण फेटलं ना तर आपला केक पण आहे ना छान असा स्मूथ होतो आणि फुलतो पण। बघू शकता एकदम जाड पण नाही आहे आणि एकदम पातळ पण नाही आहे झालेला, मिश्रण बरोबर झालेलं आहे। तर चला छान असं फेटून झालेलं आहे। आता मी ही अर्धा चम्मच बेकिंग पावडर घेतलेली आहे, ती पण घालून घेते आणि पाव चम्मच हा खायचा सोडा आहे। जर तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल ना तर तुम्ही खायचा सोडा घातलात ना तरी चालेल, असं काही नाही की बेकिंग पावडरच पाहिजे। खायचा सोडा घातला ना तरी केक छान होतो। चला तर आता आपण मिक्स करून घेऊया। छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला। तिकडे एका साईडला मी कढई पण गॅसवर ठेवलेली आहे गरम होण्यासाठी। जेवढा मिश्रण फेटणार ना तेवढा केक छान होणार आपला, स्मूथ आणि स्पंजी, म्हणून फेटून घ्यायचं आहे। आणि आपल्याला केक फेटताना आहे ना तो एका बाजूने तसा फेटून घ्यायचा आहे, असा इकडून तिकडून फेटायचा नाही, एका साईडने तसा फेटून घ्यायचा आहे। चला तर छान असं मिश्रण आहे ना तो आपला फेटून झालेला आहे। आणि मी हा केकचा भांडा घेतलेला आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे, बघू शकता। आता हा मिश्रण आहे ना तो आपल्याला केकच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचा आहे। तुमच्याकडे जर केकचा भांडा नसेल ना तर तुम्ही स्टीलचा डब्बा असतो ना कुठला आपला प्लेन, तो पण वापरू शकता। चला तर हा मिश्रण आहे ना तो आपल्याला केकच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचा आहे।
चला तर हा मिश्रण आहे ना तो केकच्या भांड्यामध्ये मी ओतून घेतलेला आहे. तर आपल्याला असं टॅप करून घ्यायचं आहे. चला तर मी आता थोडी त्रुटी फुटी आहे ना ती घालून घेते. आणि माझ्याकडे चेरी पण आहे, ती पण थोडी लावून घेते. आणि काजूचे तुकडे पण आहेत ना ते पण ठेवून देऊया. चला तर आपलं मिश्रण तयार झालेलं आहे केकचं. तर चला आता आपण बेक होण्यासाठी ठेवून देऊया. चला तर आपली कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि छान अशी गरम पण झालेली आहे कढई. कढईमध्ये मी डिश ठेवलेली आहे बघू शकता. आणि हा केकचा बॅटर आहे ना तो आपल्याला कढईमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि आता झाकण देऊन ठेवायचं आहे आपल्याला. चला तर आपला केक आहे ना तो बेक होण्यासाठी ठेवलेला आहे मी. झाकणाला होल आहे ना तर मी माझ्याकडे स्टीलची वाटी आहे ना ती ठेवून देते, म्हणजे वाफ आहे ना ती बाहेर निघायला नको म्हणून मी वाटी ठेवून दिलेली आहे. आणि आता आपल्याला कमी गॅसवरच 40-45 मिनटं कमी गॅसवर केक शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे बेक करून घ्यायचा आहे. तर चला बघूया आपली 40 मिनटं झालेले आहेत. केक बेक झाला आहे का बघूया. तर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे फुललेला आहे केक. फुलून वर पण आलेला आहे बघू शकता. चला तर गॅस मी आता बंद करते आणि छान असा आपला ड्रायफ्रूट चॉकलेट रवा केक बनवून तयार झालेला आहे. बघू शकता किती छान प्रकारे दिसत आहे केक आपला. तर चला आता कढईतून काढून घेऊया आणि थंड करायला ठेवून द्यायचं आहे आपल्याला 10-15 मिनटं. नंतर थंड झालं ना की आपण केक टेनमधून काढून घेऊ.